गुड मॉर्निंग सिस्टर. गुड मॉर्निंग मामा. कसा आहात तुम्ही? मस्त फर्स्ट क्लास. तुम्ही कसे आहात? मी ठीक आहे. मुलगी शाळेला जाते ना? वय जाते ना. सारखी म्हणत असते की रुबी सिस्टर सारखी नर्स होणार म्हणून. हो का? तिची इच्छा पूर्णच होणार. तुमच्या कष्टाचं फळ ती नक्कीच मिळून देणार. गुड मॉर्निंग सर. Very good morning, sister. सिस्टर, तुम्ही हॉस्पिटलमध्ये आल्यावर सगळ्याच पेशंटच्या चेहऱ्यावर एक वेगळ्याच प्रकारचा आनंद असतो. हो सर. हे सगळे माझे परिवारांसारखेच आहे. कुणी आई तर कुणी बाबा. आणि बहीण आणि भाऊ सुद्धा. हो, बरोबर आहे. हे आपले परिवारच आहेत. नको नको. काय झालं किशन? पोटात दुखतंय माझ्या. कालपासून दुखतंय. अहो, त्याला कालपासून पोटात दुखते. गोळ्या दिल्या तरी कमी होत नाही. पोटात दुखतंय? हा थांबा. मी सिस्टरांना विचारते मग तुम्हाला गोळ्या देते. हा. हा हा. पोटात खूप दुखतंय माझ्या. पोटात खूप दुखतंय. मी डॉक्टरांना विचारते मग तुम्हाला गोळ्या देते. हा. बाबा, काय लावलंय सकाळपासून? पोटात दुखतंय. औषध दिलंय ना, होईल कमी. थोडा वेळ लागतो त्याला. पण पोटात दुखतंय माझ्या. हो. राहू द्या ना सिस्टर. पेशंटच्या पोटात दुखल्यावर त्याने आपल्यालाच सांगणार ना. अहो, बरोबर आहे सिस्टर्स, सांगणार. पण एकाच पेशंटकडे बघत राहिल्यावर बाकीच्या पेशंटकडे कोण बघणार? तुम्हाला तर माहिती आहे आपल्याला कामाचा किती लोड असतो. आणि आता गप्प झोपायचं, अजिबात आवाज करायचा नाही. दुखणं आपोआप कमी होईल. अहो सिस्टर, पेशंटची बोलायची काय पद्धत आहे का? त्यांचं पोट दुखल्यावर त्याने आपल्यालाच सांगणार ना. बरोबर आहे सिस्टर, पण एकाच पेशंटकडे लक्ष देत बसल्यावर बाकीच्या पेशंटकडे कोण बघणार? हे बघा, अजून फाईल ही कम्प्लीट नाहीये. आणि तुम्हाला तर माहिती आहे रेकॉर्डिंग आणि रिपोर्टिंग किती महत्वाचं आहे ते. जर आपण त्यांचं दुःख समजू शकलो नाही तर रेकॉर्डिंग आणि रिपोर्टिंग काय उपयोगाचं आहे का? हे बघा सिस्टर, मला नाही जमणार तुमच्यासारखं काम करायला. म्हणजे? मी खूप वेळा पाहिले तुम्हाला अपेक्षेपेक्षाही जास्त काम करताना. मी काय म्हणते, मीही काम करते, तुम्हीही काम करता, दोघींनाही पगार तितकाच मिळतो. तुम्ही प्रामाणिकपणे काम करता म्हणून तुम्हाला जास्त पगार मिळत नाही. आणि तसेही आज नर्सेसला पगार आहेच किती हो. प्रत्येक माणूस पोटासाठी कमवतो. नर्स म्हणून मला वाटतं की पहिली प्राधान्य आपण सेवेला दिलं पाहिजे. मला तर वाटते नर्सिंग म्हणजे सेवा आहे. ठीक आहे, तुम्ही करा सेवा, मी काम करते. निघते मी.
मी काय म्हणते, आज नर्सेसला पगार आहेच किती हो. मीही काम करते, तुम्हीही काम करता, तुम्ही दोघींनाही पगार तितकाच मिळतो. तुम्ही प्रामाणिकपणे काम करता म्हणून तुम्हाला जास्त पगार मिळत नाही. आणि तसेच आज नर्सेसला पगार आहेच किती हो. नर्सेसला पगार आहेच किती हो. अहो सिस्टर, पेशंटच्या पोटात खूप दुखतंय, तुम्ही जरा बघा ना. मला सकाळपासून दुसरे सिस्टर बघता येते ना, त्यांना जाऊन सांगा. अहो सिस्टर, सकाळपासून त्या सिस्टरना सांगून दमलो मी. त्या सिस्टर काही लक्षच देत नाही. तुम्ही चला ना. तर ठीक आहे, तुम्ही पेशंटला झोपायला सांगा, म्हणजे दुखणं आपोआप कमी होईल. अहो सिस्टर, दुखणं असलं तर झोप कशी येणार? मला एकदा सांगितलेलं कळत नाही का? वा इथून. अहो मामा, मामा एक ग्लास पाणी आणा हो. हे गे सिस्टर. काय सिस्टर, आज खूपच उचगी लागत्या. ते म्हणतात नव, आपल्या जवळच्या व्यक्तीने जर मनापासून आठवण काढली ना तरच उचकी लागते बघा. माझी कोण आठवण काढणार? अहो सिस्टर, ते विसरलोच बघा. ते डॉक्टर साहेबांनी तुम्हाला बोलवलंय बघा. बर बर, येते मी. हा सिस्टर, मी तुमच्याकडेच येत होतो. तुम्ही त्या पवारांचे मेडिकेशन दिले नाही का? दिलं. मग त्यांचे नातेवाईक असे कसे म्हणतात की तुम्ही दिलं नाही म्हणून? तुम्हाला माहित आहे ना, पेशंटची किती पण काळजी घेतली तरी त्यांनी नाहीच म्हणतात. तेच म्हटलं, तुम्ही असं कसं करू शकता? काय हो पवार, एक दिवस गोळी दिली नाही तर तुम्ही जाऊन माझी कंप्लेंट करणार? राहून जाते कधी कधी. जर सगळे बघत बसले तर बाकीचं कामं कोण करणार? सिस्टर, सिस्टर, काय झालं? पोटात दुखतंय माझ्या. सकाळपासून दादा सांगा लागलाय पोटात दुखते पोटात दुखते. अहो पण पोटात दुखतंय माझ्या. झोपा जरा, चांगलं वाटेल तुम्हाला. सिस्टर, मी तुम्हाला बोललो होतं ना बघ की कोणीतरी तुमची आठवण काढते म्हणून. हे बघा, तुमच्यासाठी पत्र आले या. पत्र? आणि माझ्यासाठी? होय, तुमच्यासाठीच. फ्लॉरन्स नाईटिंगेल फ्रॉम हवन. बर बर, ठेवाय ते. प्रिय रुबी सिस्टर, मी फ्लोरेन्स नाइटिंगेल दिव्य स्वर्गातून नीलवर्णीय पृथ्वीवरील वनराईतून नटलेल्या विविधतेतून एकता असलेल्या भारत देशातील तुला एक प्रेमळ परिचारिकेला सूर्यकिरणाच्या दूतामार्फत हे पत्र लिहित आहे. जनसेवा हीच ईश्वर सेवा, रुग्णसेवा ही सर्वश्रेष्ठ सेवा आहे. दुःखी जणांची वेदना हलक्या करणे हे परिचारिकेचे कर्तव्य आहे. निस्वार्थी बुद्धीने रुग्णांची सेवा करण्यासाठी हाच माझा मार्ग मी अवलंबिला. मी एक श्रीमंत दर्जेदार कुटुंबात जन्मलेली आहे. मी लहान असतानाच पाहिले आहे की त्या काळात माझ्या आई वडिलांनी गुलामगिरी नष्ट करण्यासाठी व गरीब कामगार यांचा न्याय हक्कासाठी उठाव करत असे. माझे बालपण अत्यंत सुखात असे होते. मी त्या सुखाचा त्याग करून दीनदुःखांची सेवा करण्यात धन्यता मानली. लोकांच्या दुःखाने माझे मन हळहळत होते व ते दुःख नाहीसे करण्यासाठी त्यांना कर्तव्याची जोडी होती. तुला माझी सेवा करण्यासाठी निवडले आहे असा आदेश मला ईश्वराने दिला होता आणि म्हणूनच मी जनसेवा हीच ईश्वर सेवा असा विश्वास धरून या सेवेसाठी आयुष्यभर अविवाहित राहण्याचा निर्णय घेतला. सिस्टर रुबी, तू एक मनमिळावू, प्रेमळ, सेवारूपी आणि उखावदार व्यक्तिमत्वाची परिचारिका आहेस हे मी जाणून होते. भावी तू रुग्णांची सेवा करीत असे हे पाहून मी तुला अंतःकरणपूर्वक आशीर्वाद देत होते. मात्र
तू जेव्हा निर्दयी, स्वार्थी, बेजबाबदार, निष्काळजी देहाच्या सहवासात आलीस तेव्हापासून माझ्या मनाला खूप वेदना झाल्या आणि मला तुझी वरचेट आठवण येऊ लागली. आत्मा अमर असतो, शरीर निश्वत असते, नाश पावते. माझा आत्मा तुला सतत शोधत होता आणि तेव्हापासूनच तुला उचके यायला सुरू झाले. स्वार्थासाठी सेवा करणे, मोठ्या पगाराची अपेक्षा करणे, त्यासाठी रुग्णांकडे दुर्लक्ष करणे हे दुर्गुण तू देहापासूनच घेतलेस. मोठा पगार, पैसा, थाटमाट कसा प्राप्त होईल याकडे तुझे लक्ष लागले आणि तू पवित्र कार्यापासून दुर्लक्ष करू लागलेस. हे दुर्गुण तू देहापासूनच घेतलेस. मोठा पगार, पैसा, थाटमाट कसा प्राप्त होईल याकडे तुझे लक्ष लागले आणि तू पवित्र कार्यापासून दुरावलीस. सत्य आणि पवित्र कार्याचा त्याग केला. तुझी अधोगती होणे सुरू झाली. सिस्टर रुबी, हा पोरकट बाली स्वभाव अधोगतीचा मार्ग तू सोडून दे. सेवेसाठी जीवन जगणे याकडे ध्यास घे, कारण हे जग थोडेसे आहे आणि स्वर्गात विसावा आहे. सेविका ही रुग्णांची आई असते. आजारी लेकरांच्या आईला जशी हुरहुर लागते त्याप्रमाणे तुला सुद्धा रुग्णांची हुरहुर लागू दे. तू जर यात यशस्वी होशील तर परिचारिकेच्या कामात कधीही कमी पडणार नाहीस. सिस्टर रुबी, लक्षात ठेव, आपण कर्तृत्वाने मोठे झाले पाहिजे, सिस्टराच्या हुद्द्याने नव्हे. तू तुझ्या सहकारी सिस्टरांना मार्गदर्शन करीत जा की पूर्वीप्रमाणे आपण सन्मानाने, सेवाभावनाने, शुद्ध अंतकरणाने, निस्वार्थीपणाने रुग्णांची सेवा करूया. जगामध्ये अशा अनेक बेजबाबदार हेलेन आहेत. त्यांचे मतपरिवर्तन घडवून आणणे हे समाजाची गरज आहे. सर्व गटातील लोकांना तुझ्या सेवेची पसंती व्हावी, तुझी वाहवा करावी. याहून अधिक मला काय हवे? त्यांचा सन्मान तू सदैव राखशील. सिस्टर रुबी, सारे आयुष्य रुग्णसेवेसाठी वाहलेल्या मदर टेरेसा यांचा आदर्श तू घ्यावा. महाजनांचा अखंड पूर्ण आयुष्य सेवारूपीमध्ये घालवणारे बाबा आमटे यांचा आदर्श तू घ्यावा. तुझी कीर्ती देशभरात पसरावी. नर्सिंग ही एक उपयुक्त कला आहे हे तू सिद्ध करून दाखव. रुग्णांना वाईट प्रकारचे वागणूक देणे हा देवाविरुद्ध केलेला गुन्हा आणि ईश्वराची निंदा आहे. डॉक्टर हे तुमचे मार्गदर्शक आहेत. रुग्णांसाठी कोणते औषध आवश्यक आहे, कोणता आहार आवश्यक आहे हे परिचारिकांना सांगतात. डॉक्टर हे वैद्यकीय क्षेत्रातील ब्रेन आहेत. ब्रेन रात्री विसावा घेतो, झोपतो, मात्र परिचारिका ती तर वैद्यकीय क्षेत्रातील हार्ट आहे. ज्याप्रमाणे हार्ट हृदय सतत चालू असते, झोपेतही हार्ट चालूच असते, त्याप्रमाणे परिचारिका रुग्णांसाठी सदैव जागृत राहिली पाहिजे. परिचारिकेमध्ये अशा प्रकारचे बदल घडवून आणायला हवे व ते बदल अमूल्य आणि अलौकिकच असायला हवे. मला माहिती आहे मी फार चुकले. खरं म्हणजे मलाच माहित नाही मी असं का वागत होते. मी सेवा सोडून कामाच्या मागे लागले होते. मी तुम्हा सर्वांना खूप त्रास दिला ना. पण एक मात्र खरं, एका पत्राने पूर्ण माझं आयुष्य बदललं. पण तुम्हाला एक मी सांगते की यापुढे मी असली चूक परत कधीच करणार नाही. प्लीज मला माफ करा.
थँक्यू